आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. आमदार नितेश राणे यांचा पक्ष प्रवेशाचा धमाका सुरूच आहे. त्यांच्या कार्याच्या प्रभावाने कणकवली तालुक्यातील दारुम ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंचासह सदस्यांनी भाजपात प्रवेश केलाय. सरपंच तेजस्वी लिंगायत, उपसरपंच प्रवीण तळेकर आणि सदस्य अमित तळेकर, वैशाली कल्याणकर, सानिका राऊत, समृद्धी तावडे, प्रभावती चव्हाण अशा संपूर्ण ग्रामपंचायत कार्यकारिणीनं माजी सरपंच संतोष तळेकर यांच्या नेतृत्वाखालील आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय. यावेळी माजी उपसरपंच अशोक गिरकर, माजी सदस्य किरण भोगले, ग्रामस्थ रवींद्र तळेकर, प्रमोद तळेकर, स्वप्नील तळेकर, प्रवीण तळेकर, सुरेंद्र तावडे, सदानंद राऊत, रोशन लिंगायत, योगेश लिंगायत, रोहन लिंगायत, विश्वनाथ तळेकर, प्रभाकर गुरव, यशवंत तळेकर, संतोष मोहिते, कल्पना तळेकर, विजय मोहिते, राकेश तळेकर, अजित तळेकर, जनार्दन पवार, सत्यविजय गुरव, प्रभाकर तळेकर, संतोष वारिक, रवी भोगले आदींसह असंख्य ग्रामस्थांनी पक्षात प्रवेश केलाय. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, भाजप तालुका अध्यक्ष संतोष कानडे, मिलिंद मेस्त्री, राजू पेडणेकर, माजी उपसभापती प्रकाश पारकर, संतोष पारकर, आशिया सरपंच महेश गुरव आदी उपस्थित होते. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.